नमस्कार, मी सुशांत खांडेकर. आपण पाहत आहात टॅलेंट डेव्हलपमेंट शिष्यवृत्ती परीक्षा मार्गदर्शन. मित्रांनो, आपण लेटर ऑफ अल्फाबेट्स पाहत होतो. त्यामधील एक भाग साऊंड ऑफ लेटर्स आता आपण पाहणार आहोत. तर इंग्रजी भाषेत अक्षरावरून तर काही वेळा अक्षरसमूहावरून लेटरचा साऊंड लक्षात येतो. आता उदाहरणार्थ बघा, कॅपिटल आणि सर्कल ही दोन अक्षरामध्ये आद्याक्षर सी आहेत, परंतु सीचा पहिल्या अक्षरामध्ये उच्चार क वरून होतो, तर दुसऱ्या ह्याच्यामध्ये सीचा उच्चार स ने होतो. त्यासाठी इंग्रजी जाणून घेण्याकरता इंग्लिश वर्डचे प्रॉपर साऊंड माहिती पाहिजेत. आता बघा, बँक आणि बॉल या शब्दामध्ये बी नंतर ए आलेला आहे, परंतु पहिल्या शब्दामध्ये ए चा उच्चार ॲ असा झालेला आहे बँक, आणि दुसऱ्या शब्दात ए चा उच्चार अ असा झालेला आहे. त्यासाठी आपल्याला सत्तेचे वाचन आणि काही वेळा क्लू लक्षात ठेवले तरी आपण त्याचा अभ्यास करू शकतो. ए चा उच्चार अ आ ॲ अ अशा पद्धतीने होतो. उदाहरणार्थ, बनाना या शब्दामध्ये ए चा उच्चार अ असा झालेला आहे. त्याचबरोबर फार्म मध्ये ए चा उच्चार आ असा झालेला आहे. बँक या शब्दामध्ये ए चा उच्चार ए असा झालेला आहे. ऑल या शब्दामध्ये ए चा उच्चार अ असा झालेला आहे. आता पहा, आय चा उच्चार ई असा होतो. उदाहरणार्थ सीट. डबल ई चा उच्चार दीर्घ ई असा होतो. उदाहरणार्थ एफ डबल ई टी फिट. यू चा उच्चार ऊ असा होतो. पी यू टी पुट. डबल ओ याचा उच्चार दीर्घ ऊ असा होतो. उदाहरणार्थ बुक बी डबल ओ के बुक. ई चा उच्चार ए असा होतो. उदाहरणार्थ पहा, जी ई टी गेट. एल ई टी लेट. ए आय याचा उच्चार आई असा होतो. उदाहरणार्थ शैलेजा, याच्यामध्ये ए आयचा उच्चार आई असा झालेला आहे. ओ चा उच्चार ओ असा होतो. जी ओ गो. एस ओ सो. ए यू या शब्दांचा उच्चार औ असा होतो. एम ओ यू टी एच माउथ. त्यानंतर ए एन याचा उच्चार अन म्हणजे अनुस्वारासारखा होतो. उदाहरणार्थ बघा, पंढरपूर मध्ये ए एन याचा उच्चार पण अन असा झालेला आहे. आणि त्याचबरोबर ए एम चा उच्चार सुद्धा अनुस्वारासारखाच होतो. उदाहरणार्थ अंबड ए एम बी ए डी अंबड. आता सीच्या ध्वनीतील फरक समजावून घेऊया. तर सी चा उच्चार क होणारे शब्द कॅन, कूड, कॉर्न, क्लीन, अंकल, कप आणि सायकल. आता सी चा उच्चार स होणारे शब्द पहा, सॉस, सिटी, सर्कल, राईस, माईस, नाईस आणि सायकल. या ठिकाणी सी चा उच्चार स सारखा झालेला आहे. टी एच चा उच्चार द किंवा थ असा होतो. आता द उच्चार असणारे शब्द पाहूया. देन, दीज, फादर, देअर, दॅट, विदाऊट, धिस आणि मदर. आता टी एच या शब्दाचा उच्चार थ होणारे शब्द पहा, थिंक, थ्री, थॉट, थ्रो, थर्स्ट, थँक. ई आणि ए एकत्र अक्षर असतील तर त्यांचा उच्चार ई किंवा इय याप्रमाणे गृहीत धरावा. उदाहरणार्थ पाहूया, इयर, ईट, बीट, पीक, व्हीट, टी, बियर, प्लीज, डिअर, ड्रीम, सी, टीचर, फिअर, क्लीन, हिअर, स्ट्रीम, टीम, मिल. मात्र मित्रांनो, प्रत्येक वेळी या शब्दाचा उच्चार ई किंवा इय यासारखाच होईल असे नाही. त्याला काही अपवाद आहेत, ते शब्द पाहूया. लेदर, थ्रेड, आयडिया, फिदर, हार्ट, हेवी, लर्न, स्प्रेड, ब्रेक यासारखे काही शब्द या नियमाला अपवाद आहेत. एखाद्या अक्षरानंतर ए येत असेल आणि मधी एखादे अक्षर सोडून पुन्हा ई येत असेल, त्यावेळी पहिल्या अक्षराला मात्रा द्यावा. उदाहरणार्थ पहा, केम, टेल, केअर, बेक, ब्लेड, गिव, प्लेस,
पेज, सेम, सेल, स्क्वेअर, डेट, रेस, टेक, स्क्वेअर, चेंज, ग्रेज, शेक, टेस्ट. पेरेंट्स, टेबल, फेस, एट आणि गेट. यालाही काही अपवाद आहे. उदाहरणार्थ ARE आणि हॅव यामध्ये तो नियम लागू होत नाही. असणारे शब्द पाहूया. सन, थम, टर्मेरिक, अप, प्लक, मच, नट, बस्ट, जंप, रन, ब्रश, ट्रंक, मग, शट, हरी, कर्ल, कप, टर्न, बकेट, बट आणि बटन. एचा ध्वनी. ओच्या उच्चारातील वेगळेपण पाहूया. ओचा उच्चार अ सारखा असणारे शब्द ऑरेंज, डॉग, क्लॉक, नॉट, फ्रॉग, रॉक, हॉर्स, लॉक, नॉक. आता ओचा उच्चार ओ सारखा होतो असे शब्द पाहूया. स्टोन, ओक, फोन, स्ट्रोक. आता ओचा उच्चार अ सारखा असणारे ध्वनी पाहूया. मंडे, कम, कलेक्ट, सन, सम, लव, वर्ड, डझन, वर्क, डन. आय नंतर आर आल्यास उच्चाराला आयचा ध्वनी टाळावा आणि एचा ध्वनी वापरावा. उदाहरणार्थ सर, गर्ल, स्कर्ट, बर्ड, थर्स्ट, बर्थ या शब्दामध्ये आय नंतर आर आल्यामुळे आयचा ध्वनी टाळलेला आहे. वायचा उच्चार कधी य सारखा होतो किंवा आय सारखा होतो. य सारखा होणारे शब्द आपण आता पाहूया. आय, शाय, बाय, ट्राय, ड्राय, क्राय, माय, वाय आणि स्काय. आता आय नुसार होणारे शब्द पहा. हॅप्पी, एव्हरी, रेडी, स्टोरी, कॅरी, मेनी, बिझी, पार्टी, डर्टी, स्टेडी, रिअली, एम्प्टी, हिस्ट्री, फॅमिली, लेझी, अँग्री, सिली, लिफी, क्वेरी, हेवी, रेग्युलरली, बेबी, फनी, सडनली. या शब्दांच्या शेवटी वायचा उच्चार आय प्रमाणे झालेला आहे.